श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा व चांगू काना ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या 8व्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेची महाअंतिम फेरी ही 28 ते 30 जानेवारी पर्यंत पनवेलमध्ये होणार असून या स्पर्धेकरिता सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे, अभिनेते व दिग्दर्शक विजय केंकरे यांची उपस्थिती लाभणार आहे. या स्पर्धेचे ब्रँड अम्बॅसिडर हे सुप्रसिद्ध अभिनेते ओमकार भोजने आहेत अशी माहिती श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे सचिव व सभागृहनेते परेश ठाकूर यांनी बुधवारी खांदा कॉलनी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकास 1 लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक देऊन गौरव करण्यात येणार आहे. तसेच मराठी रंगभूमीला समृद्ध करणारे मान्यवर व्यक्तींचा यावर्षीपासून जीवन गौरव स्वरूपात गौरव रंगभूमीचा हा गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार असून यंदा या पुरस्कारानं ज्येष्ठ दिग्दर्शक प्रकाश बुद्धिसागर यांना सन्मानित करण्यात येणार आहे. 50,000 रुपये सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ असं पुरस्काराचं स्वरूप असणार आहे अशी माहिती परेश ठाकूर यांनी दिली. सीकेटी महाविद्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेस अभिनेते ओमकार भोजने, श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे उपाध्यक्ष अरुणशेठ भगत, उपमहापौर सीताताई पाटील, स्थायी समिती सभापती नरेश ठाकूर, नगरसेवक नितीन पाटील, नगरसेवक अनिल भगत, अभिनेते भरत सावल, सीकेटी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य एस के पाटील, अभिषेक पटवर्धन, श्याम पुंडे, स्मिता गांधी, चिन्मय समेळ, अमोल खेर, गणेश जगताप, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद और रामशेठ ठाकुर सामाजिक विकास मंडल के माध्यम से हम लोग अटल एकांकिका यानि ये वन एक्ट टूर्नामेंट कॉम्पिटिशन हम लोग लेते आए हैं और इसको महाराष्ट्र भर से बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा है. हमने पिछले कुछ सालों में हमारे सारे जो सहयोगी हैं जो इन दोनों संस्थाओं के साथ में जुड़े हैं ऐसे हमारे सारे सहयोगियों ने मिलकर महाराष्ट्र में जाकर अलग अलग जगह पर इस प्रतियोगिता को अच्छा रिस्पॉन्स मिले इसके लिए जो प्रयास किए इसके बदौलत आज हमको 2014 सालों के बाद में अलग अलग समय पे अच्छा रिस्पॉन्स हमेशा से मिलता आया है. इस साल भी काफ़ी बड़े पैमाने पर पूरे महाराष्ट्र भर से बढ़ चढ़ कर हिस्सा अलग अलग संस्थाओं ने लिया. उन सारी संस्थाओं का हम स्वागत करते हैं, उनको धन्यवाद देते हैं. आज इस प्रतियोगिता का आखिरी चरण उसका शुरू हो रहा है और इस चरण में पनवेल में वसुदेव बनवन फटके ये जो नाट्य गृह है यहाँ पर इसके फाइनल राउंड्स होंगे और इन फाइनल राउंड्स में ये महाराष्ट्र से आए हुए अलग अलग संस्था उनकी परफॉर्मेंस देखने के लिए पनवेल, रायगढ़ तथा नवी मुंबई के लोगों को अवसर मिलेगा. इन सारे एंट्रीज का हम स्वागत करते हैं. जिन्होंने इसके लिए कोऑपरेट किया है उनका हम आभार प्रकट करते हैं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल आणि रामशेठ ठाकूर विकास मंडळ चांगूकाना ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने 14व्या एकांकिका स्पर्धेचं आणि 8व्या अटल नाट्य करंडक या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेची प्राथमिक फेरी ही नुकतीच पार पडलेली आहे. 5 केंद्रांवरती म्हणजे जळगाव, नागपूर, पुणे, रायगड आणि पनवेल अशा 5 केंद्रांवरती ही प्राथमिक फेरी पार पडली आणि त्याच्यातून 24 एकांकिकांची निवड करण्यात आलेली आहे, ज्या 28, 29, 30 जानेवारी 2022 रोजी पनवेल महानगरपालिकेच्या वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये ही अंतिम फेरी ही रंगणार आहे. ह्या स्पर्धेसाठी माननीय मकरंद अनासपुरेजी आणि त्याचबरोबर विजय केंकरे हे परीक्षक म्हणून उपस्थित राहणार आहेत. आतापर्यंत ही स्पर्धा नेहमीच सांगतो अतिशय चांगल्या दर्जेदार पद्धतीने पार पडलेली आहे. या स्पर्धेमध्ये 2016 रोजी ज्यांनी सर्वोत्कृष्ट अभिनेते हा पुरस्कार प्राप्त केलेला होता असे माननीय ओंकार भोजनेजी हे या स्पर्धेला त्यांनी ब्रँड अम्बॅसिडर म्हणून या इथे या स्पर्धेचे ते आहेत.
या स्पर्धेमध्ये ही स्पर्धा 3 दिवस लागणार आहे आणि 2,76,000 रुपयाचे 50 पारितोषिकं या स्पर्धेच्या निमित्ताने हे देण्यात येणार आहेत. ही स्पर्धा ही चोखंदळ अशा परीक्षकांची स्पर्धा म्हणून ओळखली जाते आणि त्यामुळेच या स्पर्धेच्या द्वारे चांगले चांगले असे कलाकार, चांगले चांगले असे लेखक, दिग्दर्शक असे या या स्पर्धेच्या निमित्ताने पनवेलमध्ये येऊन त्यांची कला ही दाखवत असतात आणि खरोखरच त्याच्यामुळे पनवेलच्या नाट्य रसिकांसाठी ही एक मोठी पर्वणी आहे की अशी स्पर्धा आपल्या सर्वांना बघायला भेटणार आहे. अटल करंडक ही स्पर्धा मी सांगितल्याप्रमाणे आमच्या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. अटलच नाही तर असे अशा काही आणि आणखी स्पर्धा आहेत ज्या मानाच्या आणि महत्त्वाच्या स्पर्धा समजल्या जातात. त्या सगळ्या स्पर्धांमुळे आमच्यासारखे कलाकार, राज्यभरातले कलाकार किंवा कोपऱ्यातले कलाकार पुढे येतात, आपली कला सादर करतात आणि आपला एक नवीन प्रवास सुरू करतात. तर आत्ता अटल करंडकचं हे 8वं वर्ष आहे. काही वर्षांपूर्वी म्हणजे 2016 मी याच स्पर्धेचा एक पारितोषिक विजेता आहे आणि आज त्यांच्याच वतीनं ब्रँड अँबॅसेडर म्हणून मी आपली भूमिका व्यक्त करतो. तर मला तोही आनंद आहे, अभिमान आहेच. तर मी आपल्या सगळ्यांना या एका अनोख्या सोहळ्याचं निमंत्रण देतोच. शिवाय आपण आत्ताच्या परिस्थितीनुसार जी काळजी घ्यायची ती काळजीसुद्धा घेतो आहोत. तर ती काळजी घेऊन सगळे नियम पाळून आपण ही स्पर्धा आणि हा सोहळा एन्जॉय करणार आहोत. तर यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, निमंत्रण आणि धन्यवाद.